आज मी तुम्हाला 2 रेसिपीज दाखवणार आहे. रेसिपीज अतिशय पौष्टिक आणि सोप्या आहेत, ज्या तुम्ही ब्रेकफास्टसाठी खाऊ शकता. तर आज आपण करणार आहोत कच्च्या फणसाचे पोळे आणि करमाळ्याचं लोणचं. आपण सुरुवात करूया. इथे मी पाणी गरम करत ठेवलेलं होतं, त्यात आपण मीठ घालून घेऊया. इथे मी 1 कप कच्चा फणस घेतलेला आहे, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला उकडून घ्यायचे. आपण फणस उकडायला ठेवलेलं आहे, त्याला 10 ते 15 मिनिटं लागणार आहेत. तर तोपर्यंत आपण करमाळ्याचं लोणचं तयार करून घेऊया. त्यासाठी आपण फोडणी तयार करूया. इथे अर्धा कप तेल आपण घेतलेलं आहे. गॅस ऑन करून घेऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता 1 टीस्पून राई टाकूया. राई छान तडतडलेली आहे. आता ह्याच्यात आपण पाव टीस्पून एवढं हिंग टाकायचं आहे आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचं आहे. आता हे तेल पूर्ण थंड करण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे. तेल थंड होतंय आणि आपला फणससुद्धा उकडून होतोय. तर तोपर्यंत आपण करमाळे कापून घेऊया. इथे हे दोन्ही बाजूचे जे शेवटचे भाग आहेत ते आपण काढून टाकायचे आणि ह्याचे असे तुकडे करून घ्यायचे. ह्याला स्टार फ्रूटसुद्धा हे म्हणतात, कारण ह्याचा आकार पहा स्टारप्रमाणे असतो. इथे मी 4 करमाळे घेतलेले आहेत. आता ह्यातल्या ज्या बिया असतात त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. छोट्या छोट्या बिया असतात. याचप्रमाणे आपण सगळे करमाळे कापून घेऊया. दहा ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपला फणस सुद्धा शिजलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. आपले करमाळे कापून झालेले आहेत. आता आपण त्याचं लोणचं करायला सुरुवात करूया. त्यासाठी हे सगळे करमाळे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. 2 टीस्पून भरून मीठ घालणार आहे. पाव कप एवढा लोणच्याचा मसाला घेतला आहे. 2 टीस्पून साखर घालून घ्यायची आहे. हे लोणचं जे आहे ते आंबट, गोड, तिखट असं करायचं आहे आपल्याला. इथे एका लिंबाचा रस घेतलेला आहे, तो घालून घेऊया. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपलं तेल थंड झालेलं आहे. जी आपण फोडणी केली होती ती आता आपण ह्याच्यात घालून घेऊया. आता हे सगळं आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपलं करमाळ्याचं चटपटीत लोणचं तयार आहे. आपलं करमाळ्याचं लोणचं तयार आहे. ते आता आपण बाजूला ठेवूया आणि फणसाच्या पोळ्यांची तयारी करून घेऊया. आपला फणस गार झालेला आहे, त्यातलं पाणीसुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. आता 1 कप खोबऱ्याचा किस आपण घेऊया. 2 हिरव्या मिरच्या घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालायचे. इथे पाव चमचा हळद घालायची आहे. 1 टीस्पून जिरं आणि 1 टेबलस्पून साधारण गुळाचा खडा. आता साधारण अर्धा कप एवढं आपण ह्याच्यात पाणी घालायचं आहे आणि हे सगळं छान बारीक वाटून घ्यायचं. आपलं हे छान बारीक वाटून झालेलं आहे, बघू शकता. आता हे आपण काढून घेऊया. ह्या मिक्सरच्या भांड्यातच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आता 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 1 कप एवढं पाणी ह्याच्यात गेलेलं आहे. इथे 2 टीस्पून एवढे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. त्यानंतर 2 टेबलस्पून एवढी कोथिंबीर बारीक चिरलेली घेतली आहे, ती घालून घेऊया. आता अर्धा टीस्पून एवढा खाण्याचा सोडा घालून घेऊया. आणि आता आपण मगाशी मीठ घातलं होतं, पण ते थोडंसं कमी झालं आहे, म्हणून मी मीठ घालून बघते. हे आपण चाखून बघायचं आणि त्याप्रमाणे मीठ आपण ॲडजस्ट करायचं. आता हे सगळं व्यवस्थित छान आपण मिक्स करून घेऊया. आपलं बॅटर रेडी आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. थोडंसं आपण तव्यावर तेल घालूया. तवा तापलेला आहे आपला आणि आता हे आपण सगळीकडे पसरवून टिश्यू पेपरने पुसून घेऊया. आता आपलं हे जे बॅटर आहे ते आपण तव्यावर टाकूया.
थोडंसंच पसरवायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून खालची बाजू आपण पूर्ण करून घ्यायची. ही वरची बाजू पूर्ण सुकलेली आहे. आता थोडंसं तेल घालून घेऊया. आता आपण हे उलटून घेऊया. छान त्याला रंग आलेला आहे, बघू शकता. आता खालची बाजू सुद्धा आपण व्यवस्थित करून घ्यायची. आता आपण उलटून पाहूया. ही बाजू सुद्धा छान खरपूस अशी झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण सगळे पोळे करून घेऊया. अशा तऱ्हेने आपले कच्च्या फणसाचे पोळे आणि करमाळ्याचं लोणचं तयार आहे. ह्याचा आस्वाद घ्यायचा आहे. पण आस्वाद कसा घेणार, त्यासाठी ही रेसिपी आधी तुम्हाला करून पाहायची आहे. आणि कशी झाली आहे ती मात्र आम्हाला कळवायला विसरायचं नाही. तर अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.